हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं नवीन एका ब्लॉगमध्ये मनपूर्वक स्वागत. तर आता आम्ही ॲक्च्युली एका खूप छान स्पॉटला निघालेलो आहोत. तर ते ॲक्च्युली टेम्पल आहे आणि गजानन महाराजांचं टेम्पल आहे ते. हो ना सुहास, आपण टेम्पलला निघालो ना? हो, आता आम्ही टेम्पलला निघालेलो आहे आणि ते खूप छान टेम्पल आहे, गजानन महाराजांचं टेम्पल आहे. सो ॲक्च्युली आत्ता वाजलेले आहेत 6:30 आणि आता ॲक्च्युली आम्ही थोडंसं म्हणजे घाईघाईमध्येच ते सर्व शूटिंग करणार आहे. तरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे सर्व तिथले प्लेसेस वगैरे. ते खूप फेमस टेम्पल आहे. सो आता ॲक्च्युली जराशी घाई आहे, सो त्याच्यामुळे आता आम्ही फास्ट निघत आहोत आणि तिथलेही स्पॉट्स मी आता फास्टच सगळे कॅप्चर करणार आहे. ते तुम्हाला मी दाखवेन आणि जेव्हा मी पुन्हा निवांत जाईन त्यावेळेस मी तुम्हाला पुन्हा दिवसाचं पण दाखवेन. सो चला तर मग आता आपण जाऊयात एका छान प्लेसला. तर आता आम्ही इथे आलो आहोत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर या ठिकाणी. तर इथे इतकी गर्दी आत्ता सध्या तरी दिसत नाही आहे, कारण की आम्हाला ॲक्च्युली लेट झालेलं होतं. आम्ही थोडंसं उशिरा आलेलो होतो, म्हणजे जवळपास एक 8 वाजले असतील. सो त्यावेळेस आल्यानंतर मोस्ट ऑफ दी दुकानं बंद होत असतात. सो भाविक पण बघू शकता इथे श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर असं आहे. ॲक्च्युली हे कोरोनामुळं सध्या हे एंट्री गेट आहे ते बंद आहे. बॅक साईडनी याची एंट्री चालू आहे. बॅक साईडला गेल्यानंतर तिथून मंडप आहे, तर तिथून आतमध्ये रांगेतनं जावं लागतं आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर अशा प्रकारे सर्व प्रकारे दुकानं आहेत, जसं की तिथे कुंकू, बुक्का, रांगोळी, हार, फुलं किंवा चिरमुरे किंवा मूर्त्या. इथे बघू शकता पांडुरंगाची मूर्तीसुद्धा खूप सुंदर आणि सुबक अशी आकर्षक आहे. पुस्तकं, भक्तिमय पुस्तकं इथे बघू शकता. खूप सारे प्रकारचे दुकानं आहेत. असं ते चला का आता आपण कुठे चाललो आहोत? गजानन महाराजांचं. आता आम्ही गजानन महाराजांच्या टेम्पलच्या इकडेच निघालेलो आहोत. गजानन महाराजांचं टेम्पल खूप छान आहे. ते ॲक्च्युली शेगाव गजानन महाराजांचं जे टेम्पल आहे शेगाव येथे, जे खूप सुप्रसिद्ध आहे. सो त्यांची संस्था आहे इथे. सो आम्ही त्या ठिकाणी आता जात आहोत. खूप छान आहे हो ना, खूप छान आहे ना गजानन महाराजांचं टेम्पल. हो ना, आणि आता पण आपल्या माऊलींचं दर्शन छान झालं. हो ना, हो ना, खूप छान झालं दर्शन. आणि आता जात असताना हे असे काही दुकानं लागतात. छान आहेत दुकानं. संध्याकाळच्या वेळेला पण छान वाटतं वातावरण एकदम. हो ना, छान झालं दर्शन. नदीच्या तिकडे आम्हाला जायचं होतं, पण नदीकडे आम्हाला जायला नाही भेटलं, कारण की आत्ता जस्ट हा जो पूल आहे, ज्या पुलावरून आत्ता मी जात आहे, तर तो पूल इंद्रायणी नदी येथील पूल आहे. तर आणि हे जे समोर दिसत आहे, तर ते ज्ञानेश्वर महाराज मंदिरच्या एक्झॅक्टली समोर नदी आहे आणि तिथे असा हा घाट आहे. बघू शकता, खूप छान घाट आहे. आणि सो तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आम्ही जस्ट गजानन महाराज टेम्पल येथे आलो आहोत. आणि आता जस्ट मी बोर्ड बघितलाच असेल, जो की शेगाव जिथे गजानन महाराजांचं सुप्रसिद्ध मंदिर आहे, मेन मंदिर आहे शेगाव येथे, आणि त्यांची इथे संस्था आहे. तर आता इथे बघू शकता, इथे उजव्या साईडला प्रसादालय म्हणून होतं. सो ते आत्ता ॲक्च्युली बंद झालेलं आहे, कारण की आत्ता आम्ही लेट आलेलो आहोत दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये. ऑलमोस्ट गर्दी पण काहीच नाही दिसत आहे. नाहीतर एरवी जर तुम्ही आलात तर खूप गर्दी असते. इवन 8 वाजेपर्यंत खूप गर्दी असते. आत्ता आम्हाला थोडा लेट झाला. इथे बघू शकता, हे जे दोन्ही साईडला दिसत आहेत बिल्डिंग्स, सो ते भक्तनिवास आहेत. आणि त्या भक्तनिवासवरती प्रत्येक भक्तनिवासवरती एक नाव असं मेन्शन केलेलं आहे. जसं की आता इथे बघू शकता, श्री संत नामदेव, त्यानंतर श्री संत सोपानदेव, श्री संत ज्ञानेश्वर. तर अशा प्रकारे ही अशी भक्तनिवासवरती नावं दिलेली आहेत. आणि हे एंट्री गेट आहे. इथे डाव्या साईडला बघितलं तर सेवार्थ चप्पल स्टँड आहे. तर तिथे चप्पल्सचे स्टँड आहे, तिथे चप्पल्स भक्त ठेवू शकतात. सो बिग स्टँड आहे खूप मोठं. आणि बघू शकता, खूप छान स्वच्छता आहे, टापटीपपणा, नीटकेपणा. इथे बघू शकता, इथे असा बोर्ड आहे, इथे सर्व माहिती लिहिलेली आहे संस्थाची, गजानन महाराज संस्थांची. आणि हे एंट्री आहे.
सो कोविडमुळे सध्या खूप छान प्रकारे काळजी घेतली जाते. जसं की चेकअप केलं जातं, जसं की सॅनिटायझर दिला जातो, सो प्रॉपर. आणि आता हे जे आता आपण इथं आता या ठिकाणी आता मी वरती जात आहे. हे स्टेप्स आहेत. साईडला सुद्धा बघू शकता खूप छान गार्डन आहे. फुलांच्या झाडं आहेत, त्यानंतर विविध प्रकारची झाडं आहेत आणि स्वच्छता, टापटीपणा आणि नीटकेपणा सुद्धा खूप छान आहे. आता सध्या मी शूट करत आहे, सो त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कॅप्चर नाही होऊ शकत आहे. सो सुहास ॲक्च्युली मंदिर बंद व्हायला लागलेलं आहे, सो त्यामुळे आम्ही थोडं घाईघाईमध्ये जात आहोत. सो सुहास थोडे पुढे गेलेले आहेत आणि बघू शकता वरून आता मी थोडंसं पायऱ्यापर्यंत आलेले आहे. सो वरून असं दिसतं टेम्पल आणि खरंच खूप छान टेम्पल आहे आणि साईडचा बाग बगीचा एव्हरीथिंग छान आहे. इथे देणगी हे जे डोअर आहे तर त्या ठिकाणी देणगी देऊ शकतो. इथे पाणी पिण्याची सोय आहे साईडला आत्ता. सो वरून असा व्ह्यू दिसतो. थोडंसं काही कॅप्चर्स केलेलं आहे. ॲक्च्युली मंदिर बंद ऑलमोस्ट झालेलंच होतं, सो त्यामुळे मला खूप फास्ट शूट करावं लागलं. जितकं होता येईल तितकं मी केलेलं आहे. सो मंदिर हे इथे गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि अजून थोडंसं खाली स्टेअर्सने खाली गेल्यानंतर तिथे पारायण आहे. म्हणजे भक्त तिथे पारायण करू शकतात. गजानन महाराज टेम्पलच्या येथे पारायण म्हणून आहे, तिथे पारायण करू शकतात आणि वरून असा व्ह्यू दिसतो. बघू शकता अजूनही काही भक्त भाविक येत आहे दर्शन घेण्यासाठी आणि स्वच्छता इतकी छान आहे. मला म्हणजे इथली स्वच्छता म्हणजे इतकी प्रॉपर आहे ना की तिथे इतकं पॉझिटिव्ह वाटतं. तिथे म्हणजे इतकं मस्त एकदम सुंदर असं नेचर त्यांनी बनवलेलं आहे. देन खूप छान पॉझिटिव्ह वाटतं, पीसफुल वाटतं. हे वरून अजून काही असे आहेत स्टेअर्स वगैरे आणि थोडंसं डेकोरेशन छान खूप केलेलं आहे. सो व्ह्यू खूपच मस्त वाटतो वरून बघितल्यानंतर. सो आत्ता आमचं दर्शन वगैरे झालं आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत. सो स्टेअर्सवरून खाली येत असताना असा व्ह्यू दिसतो आणि अशा प्रकारे आहे. इव्हन वरती जात असताना सपोज एखादा वृद्ध व्यक्ती असेल, ज्येष्ठ व्यक्ती असेल, सो त्यांना दमल्यासारखं होतं. सो त्यासाठी साईडला बसण्यासाठी पण काही आसन आहेत ठेवलेले त्यांनी, म्हणजे स्टँड असे ठेवलेले आहेत. सो तिथे सुद्धा ते बसू शकतात आणि परत हळूहळू पायऱ्या चढू शकतात. सो इथे साईडला वाळू आहे, भक्तनिवास आहे, सर्व सुखसोयी आहेत. आणि इथे बघू शकता इथे काही नोट्स लिहिलेले आहेत. देन कोविडसाठीच्या पण काही प्रिकॉशन्स घेतले जातात. हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. इथे बघू शकता हे भक्तनिवासचं असं नाव आहे, श्री संत नामदेव, श्री संत ज्ञानेश्वर. इथे बघू शकता उंच उंच झाडं लावलेली आहेत, बाग बगीचा केलेला आहे आणि झाडांची पण एकदम छान अशी छाटणी, प्रॉपर असं स्वच्छता. हे अतिशय खूप मनाला असं भावणारं आहे, मनमोहक आहे. बघू शकता मंदिर बंद झाल्यानंतर अशा प्रकारे स्वच्छता ते करतात. जसं की सर्व धुवून म्हणजे जो मार्ग आहे तर तो पूर्ण धुतात. इथे बघू शकता साईडला तिथे प्रसादालय आहे. इथे बघू शकता बोर्डवर लिहिलेलं आहे प्रसादालय, चहा, दूध, कॉफी असं या ठिकाणी भेटतं. आणि हा आहे जाण्याचा मार्ग. तर उजव्या आणि डाव्या साईडला दोन्ही साईडला कार पार्किंगची सोय आहे. तर आत्ता जस्ट आम्ही आत्ता आलो आणि तुम्ही पाहिलं आम्ही 2 टेम्पलच्या इथे गेलेलो होतो, ज्ञानेश्वर माऊली यांचं टेम्पल आणि गजानन महाराजांचं टेम्पल. तर ॲक्च्युली दोन्ही पण मंदिर बंद व्हायला म्हणजे ऑलमोस्ट बंद झालेले होते.
सो त्याच्यामुळे मला प्रॉपर असं शूट नाही करता आलं. मी नक्कीच मॉर्निंगच्या वेळेला म्हणजे दिवसाचा मी नक्कीच दोन्ही मंदिरांचं म्हणजे ज्ञानेश्वर माऊली यांचं टेम्पल आणि गजानन महाराजांचं टेम्पल जे आहे सो मी दोन्ही मंदिरांचं नक्कीच शूट करणार आहे, व्हिडिओ घेणार आहे. पण आत्ता आम्ही तिकडे आमचं काम होतं सो त्यामुळे मग आम्ही दोन्ही मंदिरांच्या इथलं जसं जमेल तसं मी तिथं शूट केलेलं आहे. सो दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला मी अजून आणि तुम्हाला जितकी मला म्हणजे जितकं मी शूट केलेलं आहे तेवढी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर मी जेव्हा दिवसाच्या वेळेस जाईन सो तिथलं प्रॉपर शूट करेन, सगळं तुम्हाला दाखवेन, सगळी माहिती पण देईन. आणि ॲक्च्युली संध्याकाळच्या वेळेला पण खूप सुंदर वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं. जसं की आता गजानन महाराजांचं टेम्पल जर तुम्ही आता म्हणजे बघितलं असेल व्हिडिओमध्ये सो तिथलं जे टेम्पल आहे तर ते इतकं तिथे स्वच्छता, टापटीपपणा, बाग बगीचा, झाडं आणि तिथला प्रॉपरनेस, सिस्टमॅटिकपणा आणि तुम्ही मंदिर तर बघितलंच, खूप सुंदर आहे, अप्रतिम आहे मंदिर. आणि तिथली जी शिस्त आहे ती एकदम छान आहे. मला तर ते मंदिर इतकं आवडतं, खूप आवडतं मला मंदिर, खूप छान आहे आणि असं एकदम पीसफुल वाटतं, एकदम छान वाटतं मंदिर. सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आणि हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. सो भेटूच आपण लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये. सो स्वतःची काळजी घ्या. बाय. थँक्यू.